गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आमच्या आदिशा स्टोरीजमध्ये. मी साक्षी. सो आजचा तुम्ही वातावरण बघू शकता. आज आमच्या इकडे पाऊस नाही येत आहे, पण वारा एवढा सुंदर आहे की काय सांगायचं. बिलकुल पावसाचं एक थेंबसुद्धा नाही आहे, पण वारा खूप छान आहे आमच्या इकडे. डोंगर वगैरे बघू शकता आमच्या इथनं दिसतं. सो बघूया आज आम्ही काय करणार आहे काय नाही ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवू. सो कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉगमध्ये. भाजी झालेली आहे, चपात्यांचे कणिक पण मळलेली आहे. सगळे असे भांडे मी आज खाली ठेवलेले आहेत. बघूया आता पुढे काय होते. ती क्लिनिंग करतो इथली, कारण इथे खूप मेस्टअप झालेलं आहे. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता. गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा हा ब्लॉग इंट्रो मी करतोय, कारण साक्षीने तर करून ठेवलेला स्टार्टिंगला ब्लॉगचा इंट्रो. बट देन ऑल्सो हे पण एक ब्लॉगचा इंट्रो बरेच दिवस झाले शूट नाही केला. तर आज आम्ही चाललेलो आहे घाटकोपरला. तर त्यासाठी साक्षी सकाळपासूनच संप करायला लागलेली आहे, कारण की आम्हाला निघायचं 11 साडे 11 वाजेपर्यंत. तर म्हणून हिने पण जास्त काही ब्लॉग शूट नाही केला. मी पण थोडा झोपलेलो होतो, जस्ट आता उठलो फ्रेश वगैरे होऊन. म्हटलं मी ब्लॉगचा इंट्रो शूट करतो. तर बघू काय चाललं आहे आज. काय झालं? काय करते? चपात्या भाजी झाली. कोणची भाजी केली आज? उडद डाळ. तर आज उद्याची डाळ केलेली आहे जेवायला. तर आता तेवढं काय शूट करायला आहे नाही घरी. तर आंघोळ वगैरे झाल्यानंतर बघू काय शूट करायसारखं असलं तर करेल, नाही तर बाहेरचं तुम्हाला रोड वगैरे व्लॉगिंग वगैरे मी कंटिन्यू करेलच बाहेरची व्हिडिओ. तर भेटूया लवकरच. तर आज बाहेरचं वातावरण बघू शकतो मी. आज काहीच पाऊस नाही आहे. आणि तुम्हाला दाखवतो ही आमची रमा आहे, येते आता घरी. म्हणजे आमच्या इकडचेच गावावालीच आहे, जसं तुमच्या गावामध्येच राहते. समोर त्यांचं घर आहे त्या साईडला. तर एकदम छान आईसारखी स्वभावाची आहे ती एकदम. आता घरी येते ते आमच्या. बघू ते आमच्या घरी येते कुठे त्यांच्या आयडिया. घरी आली तर ब्लॉग. तर तुला मला असं सांगितलेलंच की आमच्या घरी रमा येणार आहे आज. तर रमा आलेली आहे, तिला आम्ही रमा म्हणतो. तर तिने काय आणलेलं आहे का तिने? फुलं आणि दुर्वा. आज मंगळवार असतं ना माझा, आता गणपतीचा वार असतो. ती दर मंगळवारी साक्षीला फुलं आणि दुर्वा आणून देते गणपतीसाठी न चुकता. तर आता आम्ही आले, जरा गप्पा वगैरे करू आणि भेटूच लवकर. काय म्हणते? नंबर द्या. बोलले रात्री कशी रात्र झाली ना म्हणा. ती घरी जेवतो मी बोललो आता बघा ते वरची सांगल्या मी मला काला पाच पाहिजे, मी कमवतो काय, मी कशाला खाऊ नाही. मग ते बरोबर तर मग मी घेते ना. ती बोलली मी बोलतो 13 रुपये गेलो. हा ठीक आहे बोल. रात्री ही साली आमची मागणी. तुम्ही बघू शकता जे गप्पा रमले आहे मम्मीचे आणि रमाचे, तर ते आता त्याला कोणी तोडू शकत नाही. त्या आरामात आता गप्पा 15-20 मिनटं अर्धा तास काय ते गप्पा करतील प्रॉपर. रेडी झालेलो आहे मी आता पूर्ण, आणि आता घाटकोपरला जातो आहे. तर आज बघू बाहेर कुठे काय दाखवण्यात आलं तुम्हाला चांगलं तर दाखवणारच आहे, कारण की पाऊस तर आज नाही एवढा बाहेर. ती बघू शकता. आणि आजचा हा माझा आउटफिट आहे, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट. तर कारण की मीटिंग आहे त्यासाठी फॉर्मल्स वगैरे घालून जावं लागतं प्रॉपर अटायरनी. तिकडनं बघू जर घाटकोपरने जर कुठे काय दाखवण्यासारखं असलं मरीन ड्राईव्ह वगैरे तर गेलो तर ती त्या साईडला जाईल, नाही तर मग डायरेक्ट घरी. तर भेट. सध्या थोड्या कामानिमित्त माझा नवरा आणि मी चाललेली आहे बाहेर. सो मी झालेली आहे रेडी, बघू शकता तुम्ही. आणि ही माझी क्यूटशी बॅग, मला आवडते अशी बॅग घ्यायला. सो म्हणून बघूया आम्ही कुठे चाललो आहे ते दाखवतो आम्ही तुम्हाला. म्हणजे कामानिमित्तच चाललेलो आहे. सो बघूया ट्रॅफिक असतं, पाऊस असतो की नाही ते. तर बघू शकता आम्ही आलेलो आहे बाहेर, आणि आमच्या इकडची नदी बघा किती भरलेली आहे. सो आम्ही जाणार होतो आधी घाटकोपरला, पण आमची घाटकोपरची मीटिंग कॅन्सल झाली आहे ड्यू टू वेदर कंडिशन्स. तर म्हणून आम्ही आता चाललेलो आहे दुसरे पनवेलमध्येच काम आहेत, तर ते काम करायसाठी. सो ते काम झाले की मग आम्ही लगेच घरी येऊया. सो बघू आता ऑन द वे जर आम्हाला काही वाटलं तुम्हाला दाखवण्यासारखं तर आम्ही तुम्हाला नक्की दाखवूया, नाही तर मग डायरेक्ट घरी येऊया. सो बघत राहा आमचा ब्लॉग, पुढे पण कंटिन्यू करा. तर आम्ही आलेलो इच्छापूर्ती श्री गणेश मंदिर, पण हे मंदिर बंद होतं. सो म्हणून मग आता आम्ही परत चाललेलो आहे घरी. हॅलो, मी आलेलो आता गणेश मार्केटला.
तुम्ही बघू शकता त्या साईडला गणपतीचं मंदिर होतं. तर आम्ही गेलतो त्या इच्छापूर्ती गणपती मंदिराच्या इथे, पण तो गणपती मंदिर बंद होतं आणि मंगळवारी होतं. तर बायकोला मंदिराचं गणपती दर्शन करणार होतं. तर माझं बायकोची इच्छा आहे, तर कसं मना करून तर आम्ही आलो आता गणेश मार्केटला. गणेश मार्केटला आम्ही गणपतीचं दर्शन पण केलं आणि सोबत क्लचरची शॉपिंग पण केली. क्लचर नव्हतं मॅडमकडे, तर क्लचर पाहिजे होतं, तर क्लचरची शॉपिंग पण केली. तर ही आता आमची आणि पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. तर इथे बघू शकता पूर्ण आभाळ वगैरे आला, पाऊस पडायला सुरू झालं. तर आता आम्ही सरळ इकडे निघतोय घरी आणि आता घरी जाऊन ब्लॉग कंटिन्यू करू. तर जसं काय तुम्हाला 2 मिनटं पहिलेच बोललेलो मी की पावसाचं वातावरण झालं आहे आणि आज आलेच पाऊस सुरू झालेला आहे. हा काय थांबायचं काय नाव घेत नाही आहे. तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर 1-2 कामं आहे इकडे, ते करून आम्ही घरी निघून जाऊ आता. कारण की आता काय दाखवण्यासारखं तर नाही, पूर्ण नेहमी पाऊस दाखवून तुम्हीही वैतागले असाल किती वेळा पाऊस दाखवतो हा. सो मी आता काय दाखवत नाही म्हणजे तुम्हाला. आता काय डायरेक्ट आता घरी जाऊन ब्लॉग कंटिन्यू करू. आता इकडनं सरळ आम्ही घरी निघतोय. तर भेटूया आता डायरेक्ट घरच्या ब्लॉगमध्ये. आता काय सो मी आतापर्यंत बाहेर छत्री बघितला असेल ओपन करणारा, तर हे बघा गाडीमध्ये छत्री ओपन केली आहे. पाऊस भरपूर येत होता, मी गाडीतून ओपन केली पण ती तशी झाली. गाडी पण पाऊस येतोय काय. गाडी छत्री बंद करते आता. पहिले ओपन राहू दे, तो दरवाजा सोड, तू सोड. ओपन हा सोड, तू बाहेर निघ. छत्री बंद कर, इथं समोर बंद कर तिकडनं आणि बाहेर ओपन कर. आता कर ओपन. अशा प्रकारे आम्ही दोघं घरी पोहोचलेलो पूर्ण आहे. ओलं होऊन पोहोचलेलो आहे आम्ही घरी. कारण की अचानक आम्हाला पाऊस लागला, एका ठिकाणी उतरलेलो आम्ही. घरी यायला निघालेलो, पण एक काम आलेलं आमच्या बायकोला. ती उतरली थोडं जोरात पाऊस आला, सारखं ओलं झालेलं आहे आम्ही पूर्ण. हा ओला तर झालेला आहे. घरी जाऊन चेंज वगैरे करून तुम्हाला ब्लॉगमध्येच भेटू. थांबा ब्लॉगमध्ये जाऊ आमच्या. तर आता दुपार झालेली आहे बघू शकता. आणि माझा ओव्हर एक्साइटेड नवरा, ज्याला 8-8:30 वाजता डिनर करायला जायचं आहे, तो 6 वाजेपासूनच रेडी होऊन बसलेला आहे. सो बघू शकता तुम्ही किती ओव्हर एक्साइटेड आहे. गिरवण्याला ना, आधीपासूनच तयारी करून हा ठीक आहे, गिरवण्याला येतो मग आम्ही. असे थोपून लावलेलं आहे. ठीक आहे, मग निघतो मी आता. सो बघू शकता आता हे बाहेर चाललेले आहे आणि यांना मी सांगितलेलं आहे की आधी तुम्ही देवाजवळ दिवा लावा, त्यानंतरच बाहेर पडा. सो बघू शकता इथे कापड आहे. आणि आज आमच्या इकडे असं काहीतरी वातावरण आहे. हे विंडो जास्त क्लीन दिसत आहे. तर अशा प्रकारे होता आमचा आजचा दिवस. आणि आज ना थोडं म्हणजे जास्त काही शूट नाही करता आलं, जस्ट बिकॉज मला पण बरं नव्हतं वाटत आणि वरून माझा फास्ट पण होता आज. सो मी जास्त काही शूट नाही केलं आणि हे पण बाहेर गेलेले. सो हे आत्ताच आलेले आहे. सो हे मम्मी पप्पांशी गप्पा करतायत. मी पण जाणार आता त्यांच्याशी गप्पा करायला, बट मला व्लॉग एंड करायचा होता. सो म्हणून मी रूममध्ये आली आणि एंड करते व्लॉग. सो थँक्यू फॉर सपोर्टिंग अस आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. एका सबस्क्रायबरनी आम्हाला कमेंट पण केलेली आहे. सो थँक्यू सो मच फॉर पॉझिटिव्ह कमेंट्स. आणि तशा पॉझिटिव्ह कमेंट्स आम्हाला आणखी व्हिडिओ बनवायसाठी प्रोत्साहित करतात. सो थँक्यू. आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याला. बाय.